बोला सर स्क्रीन दिसतोय जेवण झालं जस्ट हॅलो ओके वी जस्ट रिफ्रेश द टू स्लाइड्स फ्रॉम द प्रीवियस लेक्चर व्हॉट इज द कुकी कुकी इज ऑफन यूज टू आयडेंटिफाय द यूजर देर इज अ स्मॉल फाईल विच इज रेसिडेंट ऍट द कॉम्प्युटर फॉर द ट्रॅकिंग पर्पज हु पुट दिस फाईल ऍट द क्लायंट साइड द सर्व्हर वेन यू आर गोइंग टू रिक्वेस्ट एनी पेज विथ द ब्राउजर ऑटोमॅटिकली द सर्व्हर साइड स्क्रिप्टिंग जस्ट पुट दिस फाईल कॉल्ड ऍज द कुकी ओके सो विथ पीएचपी यू कॅन बोथ दॅट इज यू कॅन क्रिएट द कुकीज अँड यू कॅन रिट्रीव द कुकी व्हॅल्यू ओके सो कुकीज इज क्रिएटेड ऍट द सर्व्हर साइड अँड सेव्ड इट इज क्रिएटेड ऍट द सर्व्हर साइड हु क्रिएटेड at the server side scripting engine and it is saved at the client browser okay so why we are going to use the cookies because http which protocol you are going to use to browse your web page that is the http which is the stateless okay states you cannot recommend the states of the previous variable or any page so for this the cookies help us to track the state of your application using the small file stored at the user's computer okay and the also the how many student sorry how many users tracking this page okay for the particular website okay for this purpose the cookies are used in the php now how we are going to create the cookies cookies are create using the there is a ready made functions available in the php that is the set cookie and you can access once the cookies is set you can access it by using the dollar underscore cookie which is the super global variable so for the syntax for the set cookies is name give the name to the cookies which value you are going to store in that variable name means the variable cookie variable for the sake of simplicity then how long it is available to the user that is the expiry date where you are going the path that is where you should save this cookie in which domain that is .com .org ja domain ni tumhi login honar ahat tya domain madhe pan tumhi save karu shakta and the security it is having the two value that is the 1 and the zeros default is 0 means it is no that is the normal cookies created by your server and the security means we is the cookie should be sent by the secure transmission using the http the actual website var jeva tumhi atta apan cookies la zeros denar ahot कारण आता आपण काय एक एक्झाम्पल म्हणून किंवा फॉर द सेक ऑफ लर्निंग पर्पजेस वी जस्ट क्रिएट द कुकीज कुठलंही पर्पजफुली ट्रॅकिंग करण्यासाठी आपण कुठली आता कुकीज तयार करणार नाही सो द डिफॉल्ट इज सिक्युरिटी डिफॉल्ट व्हॅल्यू फॉर द सिक्युरिटी इज 0 फॉर दिस एक्झाम्पल सेट कुकी गिव द कुकी नेम अँड द हे फर्स्ट टू पॅरामीटर इज द कंपल्सरी दॅट इज द व्हेरिएबल अँड द व्हॅल्यू ओके then expiry in 1 hours you can give the calculation for the timing ek tas mhanje itas milliseconds madhe ghet hoto so there is the ready made function time plus 1 mhanje 60 ha there milliseconds madhe to calculate kare okay ani mi khali tuma full path dilay baga set cookie madhe cookie nav dilay tachi value dili aahe time madhe mhanje eka tasat kutlya domain madhe to sorry kutlya path madhe kutlya domain madhe ani security one that is created by the http okay this is now we just see the cookies example this is the example okay this is the cookie name I have created the two cookies having the name ha eka tasanantar he delete hun jail automatically ha current directory madhe hoil mi kutlahi tyala domain name det nahiye just I have created the two cookies having the name as a name and the age giving the title
आणि जस्ट हे क्रिएट झाल्यावर मी फक्त तो क्रिएट झालाय की नाही कुकीज हे करण्यासाठी आय एम गिव्हिंग ओनली द मेसेज दॅट इज द सेट कुकी. ओके मग आता आपण हा फक्त प्रोग्राम रन करून बघू. I have already started the server. Just give the server. Are you getting now? What I am doing? Huh? Just that is the cookies are created under this browser. Okay. Now just see the value for the cookies. त्याच प्रोग्राम मध्ये मी दिलेले इथे हा आता हा फक्त हे करून टाकते. See accessing this cookie with the PHP. So first of all you just see cookies tayar zale ki nahi he kasa kale. So there is a ready made function to check whether the cookies is created, that is the set or not. There is a ready made function isSet. Just give the cookie name, that is the variable name. म्हणजे आपण जसं व्हेरिएबल एक्झिस्टिंग आहेत की नाही बघण्यासाठी इफ एक्झिस्ट किंवा इज एक्झिस्ट असं जर रेडीमेड फंक्शन बघितलं तर सेम फंक्शनिंग ऑल्सो happening with the is set. Okay, now how you are going to retrieve the cookies value? There is a super global variable called as the $_cookies. With the help of this variable we just access what is the value of the cookie. Okay, so see the program. Okay, I have given the cookie name as a Uma and the age is 36. These two are cookies are created our browser side at the our client side, sorry. Okay, this is about the cookies. Now the session, these two topics are considered to tracking the user. Okay, so session will also simply way to store the data for the individual user against the unique session ID. म्हणजे एखादा व्हेरिएबल तुम्ही session चालू केलं म्हणजे काय केलं. हॅलो हॅलो म्यूट करा मला ऐकू येते तुमचं. हॅलो द सेशन्स आर सेशन आय डी आर रॅन्डमली जनरेटेड बाय द पीएचपी इंजिन. हा जेव्हा तुम्ही जीमेलला लॉग इन करता लॉग इन झाल्यानंतर लॉग इन पासवर्ड दिल्यावर तुमचं जे पहिलं पेज ओपन येतं दॅट इज कॉल्ड एज अ सेशन आणि मग तुम्ही तिथून कुठे कुठे तरी जम्प मारत जाता ते पण सेशन तयार होतं आणि मग तुम्ही बॅक बॅक साईडला येता दॅट इज द रिव्हर्स येतात मेन पेजला येता दॅट इज कॉल्ड एज द सेशन. युनिक म्हणजे जरी तुम्ही परत लॉग इन लॉग आउट करून परत लॉग इन केलं तर अनादर पीएचपी इंजिन क्रिएटेड द सेशन आय डी फॉर दॅट युजर. म्हणजे युजर जरी सेम असला तरी सेशन आय डी त्या सेशनसाठी वेगवेगळा असतो. So this is can be used to persist the state information between the page request. म्हणजे आपण सेशन कशासाठी केलं जातं इट persist the state. म्हणजे सेशन कशासाठी केलं जातं की ह्या युजरनी ह्या वेबसाईटला हाऊ मेनी टाइम्स ही विजिटेड. हा हा ट्रॅकिंगचाच एक हे आहे म्हणजे आपल्याला ती वेबसाईट किती पॉप्युलर आहे किंवा आपण थोडक्यात जर तुम्ही सिरियलच्या बाबतीत जर राहिलं तर टीआरपी किती आहे थोडक्यात प्रत्येक सिरियल म्हणजे एखादी सिरियल किती पॉप्युलर आहे त्या टीआरपी वरनं ते ठरवतात ना. इन द सेम लॉजिक इज ऑल्सो ऍप्लिकेबल हिअर ऑल्सो हाऊ मेनी टाइम्स द युजर व्हिजिटेड द पर्टिक्युलर वेबसाईट. मग हे ट्रॅकिंग ठेवण्यासाठी तुम्हाला यू शुड यूज द आयदर कुकी किंवा आयदर यू शुड गो थ्रू द सेशन आय डी. ओके सो अनलाईक कुकी द इन्फॉर्मेशन इज नॉट स्टोअर ऍट द
यूजर्स कॉम्प्युटर, युजरच्या कॉम्प्युटरवर हे स्टोअर केलं जात नाही, ते तिथे फक्त ग्लोबल कुठे स्टोअर केलं जातं, ऍट द ग्लोबल व्हेरिएबल दॅट इज कॉल्ड ऍज द डॉलर अंडरस्कोर सेशन. ओके, सो वेन एव्हर द सेशन इज क्रिएटेड, कुकी कंटेनिंग द युनिक सेशन ऍड, ते कुकी मध्ये असतं, विच इज स्टोअर ऍट द कॉम्प्युटर्स युजर्स कॉम्प्युटर अँड रिटर्न विथ एव्हरी रिक्वेस्ट टू द सर्व्हर. जितक्या वेळेला ते पेज तुम्ही हे कराल, व्हिजिट कराल, तितक्या वेळेला ते तो सेशन आय डी थोडक्यात ती रिक्वेस्ट त्या सर्व्हरला परत बॅक टू दिली जाते. ओके, द सेशन्स हॅव द कॅपॅसिटी स्टोर टू स्टोअर द रिलेटिव्ह लार्ज डेटा कम्पेअर टू द कुकी. कुकीज मध्ये फक्त कुठला युजर कुठल्या आय पी ऍड्रेस वरनं आणि कुठल्या ह्याच्या एवढीच इन्फॉर्मेशन असते, तसं सेशन मध्ये नसतं. सेशन मध्ये बरीच इन्फॉर्मेशन असते. Okay, so how you are going to start? So before creating the session ID, you should give the fun necessary function as the session start at the beginning of your page. म्हणजे प्रत्येक पेजच्या वेळेला तुम्हाला ते सेशन स्टार्ट झालं हे तुमच्या सर्व्हरला कसं कळेल, ब्राउझरला फक्त तो तिथे दाखवेल की ओनली इट डिस्प्लेस व्हॉट एव्हर यू हॅव रिटन इन द वेब पेज. पण हे सेशन तयार झालं, how you are going to recognize by the server, कारण सर्व्हर कडनं तो सेशन आय डी जनरेट केला जातो. ओके, सो यू शुड गिव द फर्स्ट कमांड ऑफ युअर पी एच पी पेज ऍज अ सेशन अंडरस्कोर स्टार्ट. ओके, मी एक एक्झाम्पल घेते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. वाय अँड व्हेन, इफ यू वॉन्ट टू स्टोअर द इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन सच ऍज द युजर आय डी, सम नेम ऑर द काउंट फॉर दॅट विजिटेड नंबर, सो दिस कॅन बी स्टोअर ऍट द सर्व्हर साईड. यू कॅन पास द व्हॅल्यू फ्रॉम वन पेज टू द अनदर. हा, तर तुम्ही गुगलवर बघितलं असेल किंवा तुमचं जीमेलवर बघितलं असेल तर तिथे येतं बघा वेलकम आणि तुमचं नाव. तुम्ही ज्या नावाने लॉग इन केलेलं असेल त्या नावाने तुम्ही जितकी चार पानं ओपन केले तर चारही पेजवर तुम्हाला वेलकम असं दिलेलं असतं. दिस इज ओनली बिकॉज ऑफ द सेशन. ओके, so if you want to alternate to the cookies on the browser, please don't support the cookies. म्हणजे this is the alternative for the cookies. cookies ने काय होतं, client side ची unnecessarily जागा वापरली जाते, तसं कुकी सेशन ने काही होत नाही. this is only for the tracking purpose. okay, so the best example for the session is the शॉपिंग कार्ड. तुम्ही अमेझॉनला फ्लिपकार्टला सगळं शॉपिंग करता की नाही ऑनलाईन, आणि आता कोरोनाच्या परिस्थितीमध्ये तुम्हाला शॉपिंग म्हणजे ऑनलाईन शॉपिंग करणं सगळेजण आहे, म्हणजे ई कॉमर्सला सगळेजण सपोर्ट करताय. तो शॉपिंग कार्डला म्हणजे आता तुम्ही काय करता, सर्फिंग करता तीन चार, म्हणजे समजा तुम्हाला गारमेंट्स हवे असतील, क्लॉथ हवे असतील किंवा पर्सेस हवे असतील, तर तुम्ही वेगवेगळ्या पेजला झाला आणि परत तुम्ही तुमच्या मेन पेजला येता. हा, पण हे सगळं तुम्ही तुमच्या कार्टला ते टाकत जाता, तर हे सेशन तो तयार करतो तिथे आणि मेन पेजला येऊन तुम्हाला तो त्याचं टोटल तुम्ही किती शॉपिंग केलेलं आहे त्याचं काउंट देऊन नाव यू कॅन गिव्ह द पेमेंट फॉर युअर शॉपिंग. ओके, सो हे तुम्हाला दिस इज ओनली बिकॉज ऑफ युअर सेशन. ओके, नाव हाऊ द म्हणजे सेशन ची व्हेरिएबल किंवा तुम्ही जे काय तुम्ही शॉपिंग केलं, शॉपिंग कार्ड मध्ये तुम्ही जी काही लिस्ट दिलेली आहे ही लिस्ट तुम्हाला कशी गो बॅक मिळते, कारण तुम्ही लिस्ट काय शॉपिंग करत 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 तीन चार पानं सर्फिंग केली, तीन चार पानाला व्हिजिट केली आणि मग परत मेन पेजला आलं, तर ऑल दीज व्हॅल्यूज आर स्टोअर इन विच व्हेरिएबल दॅट इज कॉल्ड द परत सुपर ग्लोबल व्हेरिएबल दॅट इज द डॉलर अंडरस्कोर सेशन. ओके, now you can destroy the session in php. there is the two ready made function, that is the unset and the destroy. unset ni to kay karto, only it removes from the session variable, pan destroy ni to kay karto, permanently it is destroy from the it is permanently destroy the session variable using the session underscore destroy function. Now let us have the example of the session variable. हे बघा, आपण इथे स्टार्ट केले हे आणि दुसरं सेकंड पेज घेते, त्याच्याशिवाय सेशन करणार नाही. सेशन म्हणजे सर्फिंग करतो ना, दोन दोन पेजेस तुम्ही एका पेज कडनं दुसऱ्या पेज कडे जाता. दिस इज द सेकंड पेज, दिस इज द फर्स्ट पेज. हे बघा, सेशन स्टार्ट केलं
I have created the two session variable, that is the UID and the uname. I have given that the these two were assigned keler, and it's a session variable set kill. Okay, and my it's a second page, and it's on second page. Let me it's a factor that you. आणि मग ते मला हे दोन्ही व्हेरिएबल आता नॉर्मल केलं असतं तुम्ही व्हेरिएबल वन आणि टू साधे व्हेरिएबल की डॉलर यु आय डी इज इक्वल टू वन डॉलर नेम इज इक्वल टू अँड सो आणि व्हेन यू आर ऍक्सेसिंग दीज व्हेरिएबल फ्रॉम फर्स्ट पेज टू सेकंड पेज यू कॅनॉट ऍक्सेस द कंटेंट्स ऑफ दॅट व्हेरिएबल कारण दीज आर नॉट द सेशन व्हेरिएबल हे लोकल टू दॅट पेज ओनली हा आपण बघितले स्कोप त्याचा कसा असतो त्यामुळे मला जर एका पेज मधनं चौथ्या पेजवर एका पेज पहिल्या पेज पासून पाचव्या पेजवर सपोज आय वॉन्ट टू ऍक्सेस द सो मेनी व्हेरिएबल्स आय मस्ट क्रिएट द सेशन व्हेरिएबल देन अँड देन ओनली आय कॅन ऍक्सेस दिस व्हेरिएबल ओके हा मग आता आपण रन करू आणि इथे आल्यानंतर काय केलं हे कंटेंट दिलंय मग हे नॉर्मल व्हेरिएबल मध्ये मी स्टोअर केले विच इज ओनली अवेलेबल टू धिस पेज दॅट इज द सेकंड पेज सेशन ह्या व्हेरिएबलला फक्त ते ऍक्सेस होणार आहे Now, this is a display करके यूजर नेम हा यूजिंग द दिस व्हेरिएबल दिस इज द असोसिएटेड ऍरे त्या ऍरे मध्ये इथे तो जातो प्रिंट अंडरस्कोर आणि यू कॅन प्रिंट द असोसिएटेड ऍरे किंवा डायरेक्ट तुम्ही नाव प्रिंट केली तरी चालतात म्हणजे इको यूजिंग द सेशन व्हेरिएबल आणि इथे डिस्ट्रॉय केले इथे डिस्ट्रॉय केले तर तुम्हाला इथे त्याचं नाव मिळणार नाही हा लेट अस ट्राय दिस बघा सेशन व्हेरिएबल क्रिएटेड झाले दिस इज द लिंक आणि इथून मी सेकंड पेजला जाते सेकंड पेजला मला हे बघा व्हॉट एव्हर आय हॅव गिव्हन दिस वन आणि हे मुद्दाम डे वेगळ्या कलर मध्ये दिलेले हा आणि हे त्या प्रिंट अंडरस्कोर आर या फंक्शननी हे आउटपुट आलं प्रिंट ओके हा आता खाली काहीतरी त्यांनी नोटीस म्हणजे आपल्याला एरर दिली की युज हे बघा अनडिफाईन्ड इंडेक्स म्हणजे मी डिस्ट्रॉय केल्यानंतर आय एम ट्राईंग टू प्रिंट आउट द प्रिंट द युजर नेम त्यांनी मला एरर दिली बिकॉज आय हॅव ऑलरेडी डिस्ट्रॉय दॅट सेशन सेशन डिस्ट्रॉय केला तर मला हाऊ आय कॅन ऍक्सेस दिस सेशन व्हेरिएबल सो इट इज गिव्ह द नोटीस दॅट इज द अनडिफाईन्ड इंडेक्स युजर नेम त्याला सापडत नाहीये इथे हा डिस्ट्रॉय केलेत आपण ओके दिस इज द सेशन कळालं Now move to the next topic that is the error handling in the PHP. Okay, so what is an error? Error म्हणजे काय आपण म्हणू शकू? Suppose you are doing the one mathematical example, and if you don't get the desired output, that you said that there is something wrong with my मॅथमॅटिकल एक्झाम्पल म्हणजे आपण असं म्हणू शकतो ना की माझं उत्तर बरोबर येत नाही म्हणजे माझं कुठेतरी प्रोसिजर चुकली आहे किंवा माझा फॉर्म्युला चुकला आहे किंवा कॅल्क्युलेशन मध्ये चुकलं बघा मी किती एरर सांगितला एक तर माझा फॉर्म्युला चुकला असेल माझी प्रोसिजर चुकली असेल किंवा माझं कॅल्क्युलेशन चुकलं असेल आयदर ऑफ दीज नाऊ दीज आर द एरर टाईप हा मग आता इथं कुठला एरर म्हणले जातात अँड एरर इज सेड टू हॅव द ऑकर वेन अ पीस ऑफ कोड रन्स अनएक्सपेक्टेड रिझल्ट or stop abruptly due to the some incorrect code ha mhanje madhyasthacha run mhanje apan compile save kela compile kela ani jeva run karayla gele teva tani mala kai tari tithe incorrect code kimma run time mode la kimma syntax error kimma logical mhanje run jhala program pan mala desired output nahi mhala mhanje there is a logical error ha mag ata syntax error mhanje kutha semicolon rahila aahe कर्ली ब्रॅकेट मी कम्प्लीट केलं नाहीये म्हणजे कुठला तरी जो सिंटॅक्स मी लिहिते तो माझा कम्प्लीट झाला नाहीये किंवा मी जर डेटाबेस हँडलिंग करत असेल तर सपोज आय एम ट्राईंग टू कनेक्ट द डेटाबेस वेन द सर्व्हर इज डाऊन दिस इज द एक्झाम्पल ऑफ रन टाइम
किंवा प्रोव्हाइडिंग द इनकरेक्ट डेटा टू द व्हेरिएबल. जेव्हा आपण व्हेरिएबल ऍक्सेस करतो तेव्हा डेटा जर मी त्याला प्रॉपर इनपुट केला नाही, देर इज ऑल्सो द लॉजिकल एरर. मी जर डेटा नीट इनपुटच केला नाही तर मला आउटपुट कसं डिझायर मिळेल. दिस इज द बेस एक्झाम्पल. देन हाऊ यू आर गोइंग टू रिड्यूस दिस नंबर ऑफ एरर्स इन युअर कोड. देर इज अ प्रॉपर एरर हँडलिंग इन पीएचपी विच इज गिव्ह द युअर, म्हणजे जर समजा तुम्ही जर प्रॉपर एरर हँडलिंग व्यवस्थित पीएचपी मध्ये वापरलं तर इन युअर वेब पेज यू कॅन डिस्प्ले द वेब पेज क्लिअरली. म्हणजे युजरला आता मी समजा रन नाही करून बघितलं कुठलाही प्रोग्राम आणि इथं डायरेक्ट जर मी एरर काढत बसले तर एकतर वेळ जाईल आणि युजरला कळणार नाही की व्हॉट्स रॉंग विथ हिम. त्याला वाटेल आपला ब्राउझर एरर देतोय का, ब्राउझर आपला आउटडेटेड झालाय की सो दॅट आय विल गेट द एरर व्हाईल सर्फिंग दिस वेबसाईट. ओके, तेव्हा ह्या एरर्स काढण्यासाठी देर इज अ पॉवरफुल टूल अवेलेबल विथ द पीएचपी. द बिलो आर मेन्शन दॅट इज द युझिंग डाय फंक्शन, रेडीमेड फंक्शन आहे. सेकंड वन इज द सेट अंडरस्कोर एरर अंडरस्कोर हँडलर अँड द लास्ट वन इज द युझिंग trigger underscore error handler. These are the ready-made functions available with the PHP to handle the error. आता आपण वन बाय वन बघू. डाय फंक्शन काय करेल, ओनली इट इज यूज टू डिस्प्ले एनी मेसेज. म्हणजे आपण सी मध्ये असं करत होतो बघा की जर डिवायजर झिरो आला तर वी जस्ट प्रिंट द मेसेज आणि कम आउट फ्रॉम द लूप. म्हणजे आपण डायरेक्ट त्या प्रोग्राम मधूनच बाहेर येत होतो. तर इथे डाय फंक्शन काय करतो, इट इज एक्झिट ऑफ द करंट स्क्रिप्ट ऍट द सेम टाइम. म्हणजे पुढच्या एरर आपल्याला, म्हणजे इट इज यूज टू एक्झिट द कोड एक्झिक्युशन. म्हणजे आपल्याला माहिती आहे सपोज देर इज अ एरर, सो गो टू द फर्दर. म्हणजे एखादी जर फाईल सापडली नाही तर त्या फाईलवर कुठलेही ऑपरेशन करण्याचे, म्हणजे ती फाईल रीड करतोय आपण, ती फाईल राईट करतोय किंवा ओव्हर राईट करतोय, ही सगळी ऑपरेशन करून पुढच्या एरर्स टाळण्यासाठी यू जस्ट यूज दिस डाय फंक्शन. That is the exit out of the current script. Okay, so when an error occurs, when we try to divide the number with the zero or try to open a file which does not exist. म्हणजे आपल्याला माहिती आहे की जर फाईल एक्झिस्ट नसेल तर पुढची ऑपरेशन करण्यात अर्थ आहे का, रीडिंग रायटिंग किंवा अपेंडिंग? नाही. When we are, म्हणजे एरर कधी येऊ शकते, when we are trying to divide the number with the zero. इथं काही इन्फिनिटी वगैरे नाही आहे मॅथ सारखं कन्सिडर करण्यासाठी. कॉम्प्युटर तुम्हाला डायरेक्ट हँगच होईल इथे त्या प्रोग्रॅमला. ओके, सो हाऊ टू यूज द डाय फंक्शन आपण एक एक्झाम्पल बघूया. इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. हा, ही एक फाईल आहे सॅम्पल डॉट टीएक्सटी. आय एम गोइंग टू चेक इट वेदर इट इज एक्झिस्ट. देर इज अ रेडीमेड फंक्शन, आपण हे बघितलंय. There is a ready-made function. Check if it is exists, it opens in the read mode. Read mode मध्ये तो open करेल. If not, it just give the message. तो आपल्याला फक्त message देईल की there is an error. The file you are trying to access, which is does not exist. आता आपण हे try करून बघू. Die नी काय होतं? Only it gives the message and come out from the म्हणजे exit चं function जे आहे C मध्ये. ते एक्झॅक्टली ऑकर्स विथ द डाय फंक्शन. आता फक्त इथे सेव्ह करू आपण, जस्ट रन इट. एरर, द फाईल यू आर ट्राईंग टू ऍक्सेस डझंट एक्झिस्ट. आणि जो रिमेनिंग कोड आहे तो त्यांनी एक्झिक्युटच केला नाही, तो जस्ट त्या प्रोग्रामच्या बाहेरच आला. फॉर द सेफर साईड गो टू द नेक्स्ट. हा, तर याला मी फक्त परत कमेंट करते. मल्टी लाईन कमेंट आहे बघा इथे. हा, आता इथे जर मी दिली तर तो काय एरर, मी इथे हँडल नाही केली एरर, तो मला एरर बघा काय देईल. जस्ट राईट. आपण जसं जावा किंवा हे तुम्ही शिकत असाल तर जावा मध्ये एक्सेप्शन हँडलिंग असतं. तुम्हाला माहिती आहे की झिरो आणि डिव्हिजन होत नाही कॉम्प्युटर मध्ये. सो इथे काय एक्झिक्युट होतं ते आपण बघूया. दिस इज अन एरर.
वॉर्निंग आली फाइटल एरर पण आली हाँ डिविजन बाय जीरो हाँ है त्यांनी त्याचा मेसेज दिला काय एरर आली बघा प्रोग्राम ओपन करू है बघा हे त्यांनी बघितलं सगळं डीने डिवाइड करतो लाइन नंबर 15 हाँ इथे बघा खाली लाइन नंबर 15 इथे दिसत असेल तुम्हाला लाइन नंबर 15 ला त्यांनी मला एरर दिली आणि दिस इज द फाइटल एरर ही फाइटल एरर आणि इट स्टॉप्स द एक्झिक्युशन ऑफ युअर प्रोग्राम हॅलो म्हणजे मला ही एरर देऊन तो बाहेर पडला इन्स्टेड ऑफ जर मी ती एरर हँडल केली तर आय कॅन डिस्प्ले माय ओन मेसेज टू द यूजर आता हे सगळं असं आलं की नाही वॉर्निंग आली फाइटल एरर ह्या सगळ्या शब्दात आलं इन्स्टेड ऑफ दॅट तोच प्रोग्राम मी आपण हँडल करू लाईक द एक्सेप्शन माहिती आहे आपल्याला की डिवाइड बाय झिरो केली की आपल्याला एरर येणार आहे सो वी कॅन हँडल यू इट अवर ओन की हा मेसेज तो देईल इन्स्टेड ऑफ लाईक धीस कॅनॉट डिवाइड बाय झिरो हा माझा मेसेज आला आणि शिवाय त्यांनी फाइटल एरर पण दिली 56 नाही खाली आली एक मिनिट हा एक मिनिट वन मिनिट हा फक्त त्यांनी सॉरी हा त्यांनी माझा म्हणजे फाइटल एररच्या ऐवजी इट ओनली डिस्प्लेज द युजर्स बिकॉज मी हँडल केली ही एरर इन्स्टेड ऑफ दॅट मगाशी कसं केलं होतं दिसतंय ना हा मगाशी कसं केलं होतं मी काहीच हँडल केलं नाही एक्सेप्शन हँडलिंग मी केलं नाही सॉरी एरर मी हँडल केली नाही आता इथे मी एरर हँडल केली मी दिला मेसेज हा इन्स्टेड ऑफ दॅट मगाशी फाइटल एरर नोटीस वॉर्निंग सगळं आलं होतं बिकॉज द PHP इंजिन हँडल दिस एरर इन्स्टेड ऑफ दॅट यू कॅन हँडल युअर ओन एरर लाईक धीस ओके नाऊ युझिंग द नेक्स्ट वन इज द युझिंग सेट अंडरस्कोर एरर हँडलर काय करतो हे हा यू कॅन क्रिएट युअर ओन एरर हँडलर फंक्शन टू डील विथ द रन टाइम एरर जनरेटर आता म्हणजे काय तुम्हाला जर माहिती असेल की इथे एरर नक्की येणार आहे जर युजरनी चुकून आता बेस्ट एक्झाम्पल हेच आहे सपोज वी आर ट्राईंग टू डिवाइड द नंबर तुम्ही डिव्हिजन नंबर म्हणजे यू आर डुईंग द मेनू दॅट इज द कॅल्क्युलेटर जर तुम्ही प्रोग्राम करत असाल ऍडिशन डिलिशन सबट्रॅक्शन मल्टिप्लिकेशन असं जर तुम्ही करत असाल आणि सपोज बाय फ्लूक वन युजर एंटर द सेकंड नंबर ऍज द झिरो तर इट शुड बी हँडल बाय युअर ओन युझिंग द सेट हँडलर सेट एरर हँडलर दिस इज द रेडीमेड फंक्शन तुम्ही तुमचं फंक्शन त्याच्यात सेट करायचं आणि तुम्ही तुमचं म्हणजे आयदर यू कॅन यूज द डाय देर इज अ सो मेनी ऑप्शन्स तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंट प्रमाणे यू कॅन यूज द डिफरंट फंक्शन्स अकॉर्डिंगली ओके जर सिम्पली तुम्हाला इफ सपोज यू वॉन्ट टू एक्झिट फ्रॉम द करंट स्क्रिप्ट ऍट द सेम टाइम ओनली राईट द डाय फंक्शन पण तुम्हाला तुमची एरर हँडल करायची आहे आणि रेस्ट ऑफ द प्रोग्राम सपोज यू वॉन्ट टू रन इट यूज द सेट एरर हँडलर ओके रायटिंग युअर ओन फंक्शन ओके सो दिस इज द कस्टमाइज हा तुम्ही तुमचं लिहू शकता दॅट इज कॉल्ड ॲज द कस्टम एरर हँडलर which is give your greater flexibility and better control over the error म्हणजे आपण आपली एरर आपल्याला माहिती असेल की ह्याच ठिकाणी एरर येणार आहे तर तुम्ही जस्ट डिस्प्ले द मेसेज अँड रन द रेस्ट ऑफ द स्क्रिप्ट आलं लक्षात मग आता आपण बघूया तो कसं हँडल करायचं हे बघा मी आता इथे हँडल केलेलं आता मी इथे रन केलं समजा मी इथे जर हे केलं हा समजा मी इथे 7x7 घेतलं तर तो मला इथे एरर येणार नाही आउटपुट दाखवेल हा आपण ट्राय करू काय दाखवेल आउटपुट दाखवेल काय दाखवेल आम्ही आउटपुट डिस्प्लेस केलं नाहीये
आता 7 मार्क्स आहे म्हणजे आंसर शुड बी 1 बघूया ट्राय दिस आलं आंसर 1 आलं सपोज आय मेक द चेंजेस जस्ट हियर हा त्यांनी एरर बघितली त्यांनी पण एरर आलीच नाहीये कारण आन्सर इज 1 हा नंबरला डिवाइड केलेले सपोज आय पुट द सेकंड नंबर एज अ 0 सी तो काय करेल इथे रिझल्टन इथे इथे येईल तो बघेल रिझल्ट इक्वल टू 0 परत तो इथे सेट हँडलरला जाईल इट चेक्स वेदर देर इज अ युजर डिफाईन्ड फंक्शन कस्टमर एरर हँडलर दिस इज द नेम गिव्हन बाय मी मी दिले हे नाव कस्टमरचं म्हणजे युजरचं नाव दिले आणि इथं दिलं बट इट ऍटोमॅटिकली जनरेट बघा काय म्हणते मी इट ऍटोमॅटिकली जनरेट द एरर नंबर अलॉंग विथ द एरर मेसेज हा मग कुठला कुठला मेसेज मी इथे देते उप्स समथिंग वेंट रॉंग एरर नंबर तो जनरेट केलेला आहे तो तिथे डिस्प्ले करेल आणि त्याचा हे की काय रिझन आलं की माझा प्रोग्राम रन नाही झाला व्हॉट इज द रिझन बिहाइंड इट एरर मेसेज ऍटोमॅटिक जनरेट केलं जाईल हा सी द आउटपुट ओके दिस इज द एरर नंबर पॉसिबल रिझन इज हा ऑटोमॅटिक रिझन त्यांनी हे दिलं डिवाइड बाय 0 आणि आन्सर इज इन्फिनिटी म्हणून आय एन एफ आलं बघा कारण आपण रिझल्ट प्रिंट केलाय ओके दिस इज द यूज ऑफ सेट अंडरस्कोर एरर अंडरस्कोर हँडलर दॅट इज यू कॅन डिफाइन द युजर डिफाइन यू कॅन डिफाइन द युजर डिफाइन एरर मेसेज ओके दिस इज द आउटपुट एक मिनिट आउटपुट बघा परत आपण 2 टाकलं त्यांनी एरर दिलं एरर नंबर ऑटोमॅटिक जनरेट केला त्यांनी आणि इथं त्यांनी त्याचा मेसेज दिला माझा मेसेज मी नाही टाईप केलेला बघा इथे नीट मी मला काय दिले मेसेज एरर नंबर त्यांनी त्याचा जनरेट केला बिकॉज आय हॅव गिव्हन द सेट एरर हँडलर मेसेज पण त्यांनी दिलाय बघा पॉसिबल रिझन काय रिझन आलं तर डिवाइड बाय 0 कशाने म्हणजे एरर का आली तर डिवाइड बाय 0 दिस इज द आन्सर हे मी फक्त माझ्या शब्दात इथं फक्त प्रिंट केलं ओके आणि आन्सर प्रिंट केल्यामुळे इथं तो आय एन एफ दिलं इज द इन्फिनिटी आउटपुट प्रिंट केलं म्हणून नाहीतर नसतंच आहे कळालं हाऊ टू यूज द सेट अंडरस्कोर एरर अंडरस्कोर हँडलर The next one is next one is the trigger error, which is also used the meaning of the trigger error or the set error handler is the same that is the user defined error message. हा इथे कसं मागायचं आलं होतं त्याचा त्यांनी दिला पण तुम्ही एरर नंबर आणि त्याचा एरर मेसेज जो आहे तो त्यांनी जनरेट केला कुठल्या पीएचपी इंजिननी इथे तुम्ही तुमचा एरर मेसेज डिफाईन करू शकता युझिंग द ट्रिगर फंक्शन ओके दिस इज द बिल्ट इन एरर हँडलर ओके आयदर यू कॅन यूज द ट्रिगर एरर ऑर यू कॅन यूज द सेट अंडरस्कोर एरर अंडरस्कोर हँडलर आयदर ऑफ ओके आता इथे कसं असं जर एरर आली These functions returns the false if the non-valid error type is defined. Okay? मग कुठला एरर इथे दिसतात ते बघा these are the error that is the एक मिनिट these are the error म्हणजे कुठली एरर तिथं दिसली आपल्याला स्पेसिफिक म्हणजे एरर टाईप जो म्हणला की नाही दॅट इज कॉल्ड एज एरर ट्रिगर एररला 2 पॅरामीटर आहे एरर मेसेज आणि विच टाईप ऑफ एरर ते असेल तर इट रिटर्न्स द ट्रू व्हॅल्यू म्हणजे युजर एरर मगाशी आले होते की नाही वॉर्निंग आणि नोटीस असं जर तुम्ही बघितलं असेल दोघांच्या ह्याच्यात तर तुम्हाला जर हे दोन्ही तिथे आले असेल एरर टाईप तुम्ही द्यायचं इट रिक्वायर्स द 2 पॅरामीटर फर्स्ट पॅरामीटर इज द एरर मेसेज विच इज रिक्वायर्ड अँड द सेकंड वन इज द ऑप्शनल तुम्ही नाही दिलं तरी चालेल पण फर्स्ट वन व्हॉट एरर मेसेज दिस स्पेसिफाइज द
error message, how many character you can give the, that is the 1024. म्हणजे 1000 कॅरेक्टर पर्यंत तुम्ही तुमची मेसेज देऊ शकता. आपण केवढा मेसेज मोठा देत नाही. आणि विश टाइप एरर टाइप कुठली एरर आहे, ती साधी एरर आहे म्हणजे फायटल एरर वगैरे आहे. नंतर वॉर्निंग, इट जस्ट गिव्ह द वॉर्निंग की एरर डिफाइन, मगाशी जसं सांगितलं असं अनडिफाइन इंडेक्स, दिस इज वॉर्निंग दिली त्यांनी. आणि नोटीस, तुम्ही काहीच मेन्शन नाही केलं एरर टाइप, तर इट टेक्स द डिफॉल्ट व्हॅल्यू ऍज द ई अंडरस्कोर यूजर अंडरस्कोर नोटीस, दॅट इज द यूजर जनरेटेड रन टाइम नोटीस. ओके, आपण ते कसं होतं ते बघूया. फायटल एरर कॅनॉट डिवाइड बाय द झिरो. ओके, ही आपण मेसेज दिलाय बघ, हा कुठली ही एरर आली आहे ना, त्यामुळे ती फायटल एरर म्हणून त्यांनी दाखवलं. कारण दिस इज द रेडीमेड, म्हणजे ते तीनच इथे वापरले पाहिजे. मी दाखवली तुम्हाला एक मिनिट, हे बघा, हे तीनच इथे आले पाहिजे. म्हणजे युजर जेव्हा दिला तेव्हा तीन टाइप्स आहे की युजर एरर, ही एरर आहे कॅनॉट डिवाइड बाय झिरो. वॉर्निंग म्हणजे फाईल नॉट फाउंड, म्हणून मी पुढे रीड करू शकत नाही, जस्ट गिव्ह द वॉर्निंग. आणि नोटीस म्हणजे येस युजर, म्हणजे समजा एखादा डिफाईन नसेल केला व्हेरिएबल कोणी, तर दिस इज ओनली, किंवा फाईल जर एक्झिस्टिंग आहे आणि तुम्ही ती ह्याच्यात करताय राईट मोड मध्ये करताय इन्स्टेड ऑफ रीड मोड, इट जस्ट गिव्ह द नोटीस, म्हणजे तुमच्या नोटीस मध्ये आणून दिलं, निदर्शनास आणून दिलं की दिस इज एन एरर. ओके, सो दीज थ्री टाइप्स ऑफ एरर हँडलिंग, एरर फंक्शन्स यूज इन द एरर हँडलिंग. कळालं इथपर्यंत? Now, the along with the error handling, there is a one more most popular topic used in the OOPS or the along with the so many developed languages, that is the exception handling. Pahila Java madhe aalo exception handling, kan C madhe barechse errors hotat ki jyachyavar overcome kima drawbacks te kadun tyanni pudchya ja languages sagya kadlya, VB, Java, C++, तर एरर एक्सेप्शन हँडलिंग त्यांनी जास्त हे केलं. म्हणजे आता एक्सेप्शन हँडलिंग म्हणजे काय, तर जे एक्सेप्शन आहे, म्हणजे आपण म्हणतो ना एक्सेप्शनलच आहे हा, थोडक्यात सांगणार की त्याच्यावर मात ओव्हरकम करण्यासाठी यू शुड हँडल. आपल्याला माहिती आहे की आपल्याला इथं एरर येणार आहे, सो यू कॅन हँडल लाईक एरर वाईज. फक्त एक्सेप्शन आणि एरर कसे असते, एरर मध्ये तुम्ही इट स्टॉप्स द एक्झिक्युशन, तसं एक्सेप्शन मध्ये यू कॅनॉट स्टॉप द एक्झिक्युशन, यू जस्ट डिस्प्ले द मेसेज अँड यू जस्ट मेंटेन द नॉर्मल एक्झिक्युशन ऑफ युअर वेब पेज. ओके, दिस इज द युजिंग, दिस इज डन विथ द एक्सेप्शन हँडलिंग. म्हणजे आपण एरर हँडल करतो, पण आपण काय करायची, मगाशी कसं झालं, डायनी तुम्ही एक्झिक्युशन थांबवलं, एरर आली होती, सेट हेनी पण तुम्ही एक्झिक्युशन थांबवलं, तसं एक्सेप्शन हँडलिंग मध्ये यू जस्ट हँडल दोज एरर and just redirect the flow of execution to maintain the normal execution of it. म्हणजे जिथं एरर आली आहे तिथं तो डिस्प्ले करेल आणि रेस्ट ऑफ तुमचा जो कोड आहे, रेस्ट ऑफ युअर तुमचं स्क्रिप्टिंग आहे, इट जस्ट रीनी. हाऊ इट इज पॉसिबल, ओनली यूज ऑफ द एक्सेप्शन हँडलिंग. सो वाय वी नीड द एक्सेप्शन हँडलिंग? ओके, सो एक्सेप्शन हँडलिंग म्हणजे कसं, तुम्ही क्लास तुम्हाला फाउंड होत नाहीये, एखादी फाईल एक्झिस्ट नाही आहे, तर तुम्ही सांगू शकता आणि रेस्ट ऑफ जो प्रोग्राम आहे तो तुम्ही रन करू शकता. ओके, द पॉप्युलर एक्झाम्पल इज वन अगे, इथे पण तसंच आहे बघा, डिवाइड बाय झिरो एक्सेप्शन, विच इज द अरिथमेटिक एक्सेप्शन आहे. हो की नाही, आपण कधीच झिरोने डिवाइड करत नाही, हे अरिथमेटिक एक्सेप्शन झालं इथे. ओके, जसं तुम्ही आता हळूहळू जावा शिकत जा, तिथे सुद्धा आयओ म्हणजे इनपुट आउटपुट आहे, म्हणजे फाईल एक्झिस्ट नाहीये, स्टील यू आर रीडिंग ऑर यू आर स्टील रायटिंग इट. ओके, रायटिंग मध्ये होणार नाही, कारण फाईल जर एक्झिस्ट नसेल तर तो क्रिएट करेल आणि रायटिंग करेल, पण जर माझ्याकडे पुस्तकच नाही तर मी रीडिंग कसं करणार. इन द सेम मॅनर, जर फाईल एक्झिस्ट नसेल तर हाऊ आर गोइंग टू रीड इट. ओके, दीज आर द टाइप्स ऑफ एक्सेप्शन हँडलिंग. मग आता हाऊ यू आर गोइंग टू मॅनेज दिस एक्सेप्शन हँडलिंग युझिंग द दीज वर्ड, दॅट इज द ट्राय, कॅच, थ्रो अँड द फायनली. वी जस्ट लर्न बाय लर्न व्हॉट इज ट्राय. तर ट्राय म्हणजे काय, तुम्हाला जर तिथं एरर असेल ना, द ट्राय ब्लॉक कंटेन द कोड दॅट मे हॅव द एक्सेप्शन ऑर
where an exception can arise. म्हणजे ज्या ब्लॉक मध्ये म्हणजे तुम्ही असा तीन चार लाईनींचा कोड लिहिला ज्या लाईन मध्ये तुम्हाला असं जाणवेल की डीसी म्हणजे हा जर कोड एक्झिक्युट झाला आणि युजरनी इनपुट टाकताना जर कुठं त्याचं थोडं पुढे हे झालं तर इट गिव्ह द एरर. सो गिव द ट्राय, इथं ट्राय द्यायचं. वेन द एक्सेप्शन ऑकर्स इन साइड द ट्राय ब्लॉक ड्युरिंग द रन टाइम ऑफ द कोड इट इज कॉल्ड अँड रिझॉल्व इन द कॅच ब्लॉक. मग नेक्स्ट मग तुम्ही ट्राय केलं की एरर तिथे आली मग ते रिझॉल्व कुठं केले जाणार इन द कॅच ब्लॉक. सो फॉर द ट्राय देअर शुड बी ऍट लिस्ट वन कॅच, एक तरी कॅच पाहिजे तिथे. ओके, जर कुठलाही कॅच ब्लॉक नसेल तर ती तिथं एरर कशी ती कॉट केली जाणार. ओके, आणि नेक्स्ट वन इज द थ्रो. इट इज यूज टू थ्रो अन एक्सेप्शन. देर आर द सो मेनी एक्सेप्शन लिस्ट अवेलेबल पीएचपी ऑल्सो. समजा जर तुम्हाला इथे रिमेंबर दॅट इच थ्रो मस्ट हॅव द ऍटलिस्ट वन कॅच. आपण कॅच अगदी खेळात सुद्धा बघा, जर मी बॉल थ्रो केला तर तो कोणीतरी घेणार आहे कॅच हे माझ्या डोक्यात ठेवून मी थ्रो करणार आहे. इन द सेम मॅनर वेन आय थ्रो अन एक्सेप्शन इट शुड बी कॅच ऑर इट शुड बी कॉट बाय द वन कॅच ब्लॉक. ओके, अँड द फायनली इज इट इज नॉट कंपल्सरी व्हाईल युजिंग द दॅट, बट वेन एव्हर इट इज यूज इट इज मोस्टली यूज फॉर द क्लीनर ऍक्टिव्हिटी इन द पीएचपी. म्हणजे फॉर क्लोजिंग द फाईल, to free the memory for the variable like that. Okay, so this is the basic syntax while using the exception, that is try. Whatever you want to म्हणजे हा कोड लिहायचा या ट्राय मध्ये आणि त्याचं एक्सेप्शन इथे कॅच करायचं आणि एक्सेप्शन जर थ्रू तुम्ही कॅच केलं तर व्हॉट शुड बी द एरर ऑकर्स अंडर दिस कॅच. हॅलो निशा, तुझं म्यूट कर ग. ओके ओके, दिस इज द सिंटॅक्स बिहाइंड द ट्राय कॅच ब्लॉक. मग आपण एक एक्झाम्पल बघू. दिस इज एक्झाम्पल. हा हे बघा, दिस इज क्रिएटिंग द फंक्शन विथ द हे. मी एक फंक्शन घेतलं चेक नमचं आणि तिथे इफ द नंबर इज ग्रेटर दॅन वन I throw an exception. The value must be one or below. Must be. एक तर ती व्हॅल्यू नंबर वन असली पाहिजे किंवा त्याच्या लहान असली, थोडक्यात एक किंवा एक पेक्षा लहान असली पाहिजे. सो हे दिस इज म्हणजे इथे जर एक्झिक्युशन आलं म्हणजे प्रोग्राम जर हा एक्झिक्युट केला मी तर तो इथे येईल आणि मी इथे टू टाकला नंबर तर इथे एक्सेप्शन थ्रो होणार नाही. पण जर मी त्याच्यापेक्षा सॉरी पॉइंट वन किंवा एक्झॅक्ट वन टाकला तर हा एक्सेप्शन हँडल म्हणजे काय एक्सेप्शन हे होणार नाही, कॉट होणार नाही. पण मी आता इथे नंबर टू टाकलाय सो इट चेक्स वेदर द इट इज ग्रेटर दॅन वन सो इट्स थ्रो अँड एक्सेप्शन. ओके, मग आता तो इथे कसं मी हँडल केलं आपण रन मध्ये एक्झॅक्ट प्रोग्राम मध्ये बघू ते क्लिअर होईल तुम्हाला. हे बघा इथे तेच दिले मी, इथे ट्राय कॅच बॉक मध्ये इथे दिले जर नंबर झिरो असेल तर एक्सेप्शन थ्रो होणार नाही. बरोबर आहे, कारण बिकॉज इट इज लेस दॅन झिरो. पण जर मी टू टाकला इथे तर बघा एक्सेप्शन काय होते ते आपण जस्ट ट्राय करू. नंतर हा दुसरा प्रोग्राम दाखवतो. एक्झाम्पल एक तीन चार घेतले आहेत so that you have the clear idea of the exception handling. Okay, mata apan ha run karun baghu. Baka ite dilele just try to understand function lile tithe jar num greater than equal to asel greater than or equal to me ek jo number inputed ahe to jar eka peksha jast asel to it's throw an exception, the value must be less than 1. Okay, ithe yel to me ata mala maithe ki ithe error yenar ahe so I have given this function in the try block. If the exception is caught, it is handled. That is the exception. The message kutla yeil ha yeil. Value must be less than. Just try it.
exception demo. If you see this text, the past value is less than zero. कारण मी इथे कुठला नंबर टाकलाय, झिरो वन टाकलाय. म्हणजे मला जर हे दिसलं, कारण त्यांनी एक्सेप्शन, कारण हे एक्सेप्शन आलं नाही. आता जर मी इथे जस्ट समजा मी इथे आता नंबर दोन टाकला, तर तो एक्सेप्शन हँडलिंग आहे, एक्सेप्शन थ्रो करू, सेव्ह करू, एरर मेसेज, द व्हॅल्यू मस्ट बी लेस दॅन वन. त्यामुळे इथे आली बघा एरर, माझा आला एरर, गेट एरर मेसेज. दिस इज द रेडीमेड फंक्शन अवेल विथ द एक्सेप्शन हँडलिंग. दिस इज द ऑब्जेक्ट, एक्सेप्शनच हे एक्सेप्शन. दिस इज द क्लास आणि त्याचा हा ऑब्जेक्ट आहे डॉलर ई. आणि आपण इथे दिलेले, मी जे एक्सेप्शन थ्रो करते आहे त्याच त्यांनी इथे व्हॅल्यू मस्ट बी लेस दॅन वन. हा मग ग्रेटर कुठल्याही व्हॅल्यूला तो आपल्याला इथे आपल्याला एरर थ्रो करेल. युजर डिफाईन केलंय आपण, आता इथे बघा कसं केलंय. द प्रोग्राम टू लिस द नॉर्मल ट्रॅक कॅश ब्लॉक. ट्रॅक कॅश साधा ब्लॉक दिलेला आहे. हा आता इथं बिफोर ट्राय तो इथं प्रिंट करेल. एक प्रोग्राम कुठून स्टार्ट होतो इथे येतो, एक्सेप्शन विल नॉट बी रेज. इथे का नाही एक्सेप्शन रेज होणार, मी डेमो नावाचं एक फंक्शन घेतलंय ज्याच्यात आय हॅव पास द व्हॅल्यू एज अ फाईव्ह. तो वर जाईल इथे, इट चेक्स, मग बिफोर ट्राय इट प्रिंट्स. आणि इथे इनसाइड ट्राय आहे की इज इट व्हॅल्यू ग्रेटर दॅन इक्वल टू झिरो. जर झिरो असेल तर इट्स थ्रोज अन एक्सेप्शन की नंबर इज झिरो. बिकॉज द आपल्याला काय हवंय की आपण जर सॅलरी वगैरे चेक करत असू तर इथे तो दाखवेल की नंबर इज झिरो किंवा सॅलरी इनपुट इज नॉट झिरो. तर इथे तुम्ही एक्सेप्शन हँडल करू शकता. आणि समजा मग ही जी व्हॅल्यू आहे, हा जो मेसेज आहे, इट नेव्हर बी एक्झिक्युटेड. हा आपण इथे मुद्दाम प्रिंट केले बघा, हा कधी मिळेल, कारण थ्रो केल्यानंतर तो कुठे जाईल, कॅश ब्लॉक मध्ये इथे जाईल आणि तो सांगेल की एक्सेप्शन कॉट होईल आणि इथे तो दाखवेल की नंबर इज झिरो. हे मी मुद्दाम रेड हायलाइट लिहिले. आणि फायनली व्हॉट एव्हर द एरर इज कॉट ऑर नॉट, म्हणजे तुमचं एक्सेप्शन हे हँडलिंग, म्हणजे तुमची एरर ही कॉट झाली का नाही झाली ह्याच्याशी फायनली ब्लॉकला काहीही त्याचं हे नसतं. त्यामुळे इट एक्झिक्युट, सो हिअर इज द क्लीनअप ऍक्टिव्हिटी विल बी डन. ओके, आणि हे मात्र एक्झिक्युट होईल फायनली नंतर ऑलवेज, कारण एकदा ट्राय कॅश ब्लॉक झाला तिथून उरलेला रेस्ट ऑफ कोर्स सगळा होईल, कारण आपण तिथं एक्सेप्शन हँडल केलेलं आहे. मला माहिती आहे की मी युजरची व्हॅल्यू किती टाकलेली आहे, ग्रेटर दॅन, म्हणजे व्हॅल्यू झिरो नाही टाकलेली, फाईव्ह टाकलेली. त्यामुळे इथे एरर येणार आहे बघा, एक्सेप्शन इथं रेज होणार नाही. ओके, आणि इथे मात्र एरर येईल, झिरो टाकलं मी, तर झिरो टाकल्यावर काय होईल, इथं तो चेक करेल की व्हॅल्यू झिरो का आहे, झिरो तर नंबर इज झिरो, ही एक्सेप्शन येईल. हा आपण बघा दोन्हीला तो तुम्हाला इथे हे दाखवेल, सेव्ह नाही केलं. बिफोर मी तुम्हाला दाखवते इथे, जस्ट हॅव अ लुक, अख्खा प्रोग्राम आपण इथे ओपन करू. हे बघा बिफोर टाइम, तो आधी इथे आला, एक्सेप्शन विल नॉट बी रेज, इथे रेज होणार नाही, व्हॅल्यू फाईव्ह घेतली, फाईव्ह घेऊन तो इथे वर गेला युजर डिफाईनला. चेक केलं बिफोर ट्राय इनसाइड ट्राय, व्हॅल्यू झिरो आहे का नाही, त्यामुळे एक्सेप्शन थ्रोच झालं नाही. त्यामुळे हे बघा, ही आफ्टर, म्हणजे आफ्टर थ्रो ही व्हॅल्यू इनपुटच होणार नाही तो ह्या ट्राय, कारण इफ ही कंडिशनच फॉल्स झाली त्यामुळे तो डायरेक्ट कुठे आला, फायनली आला. बघा हिअर क्लीनअप ऍक्टिव्हिटीज विल बी डन झालं, नंतर आफ्टर कॅश इट विल बी ऑलवेज एक्झिक्युटेड झालं. आणि जेव्हा तो परत सेकंड ह्याला गेला, इट टूक द व्हॅल्यू फॉर द व्हेरिएबल ऍज अ झिरो, आणि झिरो आल्यानंतर तो परत इथे आला. बघा बिफोर ट्राय इनसाइड ट्राय, इथे आलं, इट चेक्स वेदर द व्हॅल्यू इज झिरो ऑर नॉट. झिरो म्हटल्यावर इट थ्रोज अन एक्सेप्शन, एक्सेप्शन थ्रो म्हटल्यावर तो कुठे आला, कॅश ब्लॉक मध्ये. आणि इट थ्रोज द एक्सेप्शन, इथे आला
इस्त्री दिल्यामुळे तो दोन त्यांनी जागा सोडली इथे वर आणि खाली. ओके, रेड मध्ये एक्सेप्शन कॉट आणि तुम्ही दिलेला मेसेज आला बघा, नंबर इज झिरो. त्याच्यानंतर डायरेक्ट क्लीनअप ऍक्टिव्हिटी डन आणि त्याच्यानंतर आफ्टर कॅश इट विल बी ऑलवेज बी एक्झिक्युटेड. म्हणजे आपण जे एक्सेप्शन हँडलिंग करतोय की नाही, एरर आपण काढली ती हँडल केली, पण स्टील आपण काय केलं, रेस्ट ऑफ कोड पण एक्झिक्युट केला. आलं लक्षात? दिस इज द एक्झाम्पल. आणि आता नेक्स्ट एक्झाम्पल आणखीन एक बघू. आता इथे काय केलंय, युजर डिफाईनर्स घेतलेले. आय हॅव टूक द टू पॅरामीटर, दॅट इज द डिव्हिडंड अँड द डिव्हायजर. जर डिव्हायजर झिरो असेल तर एक्सेप्शन, दॅट इज द डिव्हिजन बाय झिरो असं येईल. नसेल, आता बघा इथं दिले मी इको, हा डिव्हिजन, इथं तो एक्सेप्शन हँडलिंग करणार. थ्रो, आता इथे कॅश ब्लॉक आहे, इथं हे होईल, बघूया आता कसं एक्झिक्युट होतं. डायरेक्ट एक्सेप्शन केलेलं आहे, त्यामुळे आता इथे एरर दिला आपल्याला, बघतो. कारण आपण ट्राय नाही घेतले, कॅश नाही घेतलेलं. अनकॉट एक्सेप्शन, ट्राय ब्लॉक नाहीये इथे, तो म्हणतोय बघा मेनला. हॅलो, अनकॉट एक्सेप्शन डिव्हिजन बाय झिरो, हा त्यांनी त्याचा मेसेज दिला, लाईन नंबर 77. हा बघा, ही 77 आहे, इथे आलं 77 लाईन, इथे आली एक्सेप्शन, कारण डिव्हायजर झिरो आहे. समजा इथे मी 25 दिलं आणि इथे 5 दिलं, सीधा आउटपुट काय आला. आता आउटपुट देणार नाही, कारण मी हा इको दिलेले, म्हणजे तो आउटपुट 5 आलं, एरर नाही दिली त्याने. कळालं? त्यांनी त्याची हँडल केली, मी माझी हँडल नाही केली, फक्त डिवाइड बाय झिरो हा मी माझा मेसेज दिला. समजलं? आता इथे तेच आहे मग, हेच एक्झाम्पल इथे आलं लक्षात. हा, व्हॉट इज द एक्सेप्शन हँडलिंग, हा मग तेच इथे घेतले. फक्त इथे फक्त कॅच केलं, एरर मेसेज दिला. हा, आणि समजा जर एक्सेप्शन हँडलिंग जर कॉट नसेल झाली, इट गिव्ज द फायटल एरर विल बी इश्यू विथ द अनकॉट एक्सेप्शन, जे आपल्याला इथं मिळालं. हा हे बघा, इथं आपल्याला ते मिळालं, मी हँडल नव्हती केली. एक मिनिट दाखवते, इथे मी दाखवते तुम्हाला, इथे 5 आणि इथे 0. बघा मगाशी जर मी, कारण मी इथे ट्राय हे दिलाच नाहीये बघा, कॅश ब्लॉक दिला नाहीये, पण सेव्ह करू, त्यांनी त्याची दिली बघा, अनकॉट एक्सेप्शन डिवाइड बाय झिरो, ही त्यांनी मेसेज दिला, मी नाही हँडल केलं हे. हॅलो, पीएचपी इंजिनने हँडल करून दिलं मला. हा, तेच आपण इथे लिहिलंय. जर मी नाही हँडल केली तर हे बघा, इफ एन एक्सेप्शन इज नॉट कॉट, कारण मी इथे ट्राय कॅश ब्लॉक दिलाच नाहीये इथे, सो द फायटल एरर विल बी इश्यू विथ एन मेसेज अनकॉट एक्सेप्शन. ओके, हेच उदाहरण मी तिकडे घेतलंय. आलं लक्षात? एक्सेप्शन हँडलिंग, एरर हँडलिंग अँड एक्सरसाइज. जस्ट गो थ्रू दिस स्लाइड्स. मी हे तुम्हाला, आय विल शेअर दिस पीपीटीज विथ युअर मॅडम, सो दॅट ही विल हॅव द, शी विल हॅव द ऍक्सेस, सो दॅट यू कॅन ऍक्सेस विथ द कॉमन ग्रुप. मला तुमचा तो ग्रुप नाही माहिती, मी तिथे कॉमन तुम्हाला ह्या पीपीटीज आणि ते प्रोग्राम्स दोन्ही अवेलेबल करून देते, सो दॅट यू कॅन गो थ्रू दिस पीपीटीज, गो थ्रू दिस प्रोग्राम्स. इफ यू हॅव एनी डाऊट अबाउट दिस, आत्ता बघत असताना कळत असतं, पण जेव्हा आपण सेल्फ स्टडी करतो, ऍट दॅट टाइम यू हॅव सो मेनी क्वेरीज ऑर सो मेनी क्वेश्चन्स इन युअर माइंड, जस्ट हॅव अ कॉल विथ मी, सो दॅट आय कॅन सॉल्व इट. ओके, थँक्यू.